नागपुरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बनावट स्वाक्षरीनं शिफारस पत्र तयार करून महिलेची 2.5 लाख रुपयांची फसवणूक केलेली आहे। वीज पारेषण कंपनीमधील गरोदर महिलेच्या बदलीसाठी ठगानं बनावट डाव रचलेला आहे। वैभव भैयाजी सेवतकर असे या आरोपीचं नाव आहे। त्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं खोटं शिफारस पत्र तयार केल्याचं उघड झालंय। या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय।